होमवर्क होते तर बरं होते. गावात येऊन सगळ्या आईन कामाक लायले. वर्क फ्रॉम होम पण नाही करू दिना, सगळी कामं करूची लागतात. गावात येऊन सगळ्याची वाट लायली नसती. या छान काढूचा म्हणजे आव डिस्कस्टिंग यार, वैताग गेलो नुसतं. हो या मी करतोय. जा तू जाऊन ड्रीम 11 वर टीम बनव. कन्सेप्ट साठी काय काय करू तुला तुला कोणाक ठाव छान काळा म्हशीचा की गाईचा असं माका जरूर सारवचा तर लागतं दादा.